नमस्कार. संचिताज किचन चॅनलवर आपले स्वागत आहे. बांगडा फिश करी किंवा बांगड्याचे कालवण हे कोकणातील आवडते खाद्य देशभर परिचित आहे. बांगडा फिश करी नॉनव्हेज हॉटेलमधील आवडीचा पदार्थ आहे. कोकणी खाद्यपदार्थ आज राज्य आणि देश पातळीवर अत्यंत आवडीने खाल्ले जातात. त्यामुळे आज आपण घरच्या घरी बांगडा फिश करी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. प्रथम 2 ते 3 बांगडे साफ करून स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करावे. मग एका ओल्या खोबऱ्याची वाटी किसून घ्यावी. एक टोमॅटोचे तुकडे करावे आणि थोडी कोथिंबीर कापून घ्यावी. व 5-6 लसूणच्या पाकळ्या सोलून घ्याव्या. त्यात 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून काळी मिरी, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट यांचे वाटण तयार करून घ्यावे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर प्लीज संचिताज किचन चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व कोकणी स्पेशल बांगड्याचे कालवणची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आता गॅसवर कढई किंवा टोप ठेवून ते गरम झाल्यावर त्यात तेल घालावे. त्यात 2 ते 3 लसूण पाकळ्या घालाव्या व 5-6 कढीपत्त्याची पाने. मग तयार केलेले वाटण त्यात घालून चांगले शिजवून घ्यावे. तेल सुटल्यानंतर त्यात थोडे पाणी घालावे व नंतर बांगड्याचे तुकडे घालावे व हलक्या हाताने एकजीव करावे. मासा हा अत्यंत नाजूक असतो, म्हणून कालवणात मासे सोडल्यावर त्यांना जोरात ढवळू नये. ते तुटले तर सगळे काटे कालवणात पसरतात. साधारण 3 ते 4 मिनिटात मासा शिजतो. मग मीठ चवीनुसार घालावे. 4 ते 5 कोकम घालावे व 1-2 मिनिटे अजून कालवण शिजू द्यावे. बांगड्याचे कालवण गॅसवरून खाली उतरवावे व जरासे मुरल्यावर वाढायला घ्यावे. बांगड्याचे कालवण तांदळाची भाकरी आणि भातासोबत खायला अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन रेसिपी बघण्यासाठी संचिताज किचन चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.